महाविकास आघाडीतील वाद काही नवा नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील नेत्यांमध्ये वारंवार वाकयुद्ध रंगल्याचं आपण पाहतोय. मात्र आता सत्ताधाऱ्यांनी त्यावरून अजित पवारांना टार्गेट केलंय. पाहणार आहोत याविषयीचाच स्पेशल वृत्तांत. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीत वारंवार वाद होत असल्याचं आपण बघतोय. कधी लोकसभा पोटनिवडणुकीच्या उमेदवारीवरून तर कधी आगामी लोकसभेच्या 48 जागांच्या वाटपावरून वाद रंगलाचे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्यात सतत वाद झडतोय. पत्रकार परिषदेत थुंकण्यावरून या दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक युद्ध रंगलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फेरबदलावरून संजय राऊतांनी सामनातून बोचरी टीका केली होती. यावरूनही मवियातील या मित्र पक्षांमध्ये वाद झाला. महाविकास आघाडीतील या सुंदोपसुंदीवर आता सत्ताधारी भाजप शिवसेनेनं बोट ठेवलंय. अजित दादा एवढं का सहन करतायत हे मला खरोखरच कळत नाही. कारण मी असेल, धैर्यशील मानेसाहेब असतील, आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. अजितदादांची कार्यप्रणाली आम्हाला माहिती आहे. आणि एवढा अपमान सहन ते का करून घेतात त्याची खरंच आम्हाला कल्पना नाही. आणि संजय राऊत साहेबांसारखा माणूस अजितदादांवर बोलतोय तरी अजितदादा काही बोलत नाहीत हे महाराष्ट्रासमोरचं कोडा आहे. मवियातील वादावरून उदय सामंतांनी अजित पवारांना डिवचण्याचा प्रयत्न केला. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसनं हा पलटवार केलाय. अभी क्या करे, आघाडी एक तरह से रहनी चाहिए ना, महाविकास आघाडी. ऐसा न हो मैंने कुछ स्टेटमेंट करने के बाद बिगाड़ी नहीं होता चाहिए, इसलिए हम चुप बैठते. 2019 विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात भाजपला सत्तेबाहेर ठेवण्याकरता शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन प्रमुख पक्षांची महाविकास आघाडी अस्तित्वात आली. पण वर्षभरापूर्वी शिवसेनेतील फुटीनंतर विरोधी पाकांवर बसण्याची वेळ मवियावर आली आहे. राज्यात आत्तापासूनच लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. यानंतर राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. पण दरम्यानच्या काळात महाविकास आघाडी आणि युतीतील राजकीय संघर्ष आणखी तीव्र होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18, लोकमत.